नव्या वर्षाच्या अगदी पहिल्या दिवशी नवा उपक्रम घेऊन तुमच्या भेटीला आलो आहे. गेल्या 1.5-2 वर्षात संपूर्ण जगालाच लॉकडाऊन अनुभवावा लागला आणि त्यातच राहण्यासंदर्भात एक भन्नाट क्रिएटिव्ह आयडिया लोकप्रिय झाली. त्यातलीच एक कॅम्पर व्हॅन. मग काय, 5 मित्र एकत्र आलो, एक स्कूल बस घेतली आणि आम्ही त्याची कॅम्पर व्हॅन बनवली. सप्टेंबर 2021 मध्ये बस हातात आली आणि काही ठिकाणी स्वतः बस चालवत फिरायला गेलो. फायनली 1 वर्षांनी पोरं निघाले संगमनेरला. मोठी ट्रिप, बघूया कुठपर्यंत पोहोचतोय. यस मंगेश, गाडी पोचलेली आहे. हो नाही करत. खूप जास्त एक्साइटमेंट होती. खूप वेट केला बससाठी, बट फायनली बस आली आहे आणि आज पहिला स्टे करायची प्लॅन आहे. सो फायनली बस संगमनेरला आली आहे. ॲक्च्युली गेल्या वर्षी बस घेतली आणि प्लॅन होता की लगेचच फिरायला बाहेर पडायचं, पण 1 वर्ष गेलं ते बनवण्यात. आणि आजच आम्ही रात्री कुठेतरी वाऱ्यावर एखाद्या लोकेशनला जाऊन राहायचा प्लॅन करतो. सो बघूया आता काय काय होतं. तिकडचं सांगा सर मला. हो आहे ना, रस्त्याच्या खाली पण जाऊन. हो. सो मंगेशने गाडी चालवत आम्ही डॅमपर्यंत आलो आहे आणि आता ही रूम आवरायला घ्यायची आहे. रूम काय बेत आहे सांगा. तवा पुलाव उर्फ व्हेज बिर्याणी. काय बात आहे. आणि डेझर्टला कुल्फी. का? कारण आमच्याकडे आता फ्रीज आहे. आपण आहोत एका मस्त डॅमच्या शेजारी कॅम्प करून. ही पोरं राहिली बसमध्ये आणि मला टेंट लावून दिलाय बाहेर 2000चा. हा आलिशान टेंट लावलाय 2000चा. बस बघितल्यावर लोकांच्या डोळ्यातलं आश्चर्य आणि कुतूहल बघून एक गोष्ट जाणवली. हे सर्व आपल्या इथे खूपच नवीन आहे. अजून तरी इतक्यात कुठेही जाऊन बस पार्क करता येणार नाही. आपल्या इथे कॅम्पर व्हॅन पार्क करण्यासाठी सुरक्षित जागा अजून बनायच्या आहेत. मग वर्षा, मंगेश आणि मी काही जागा बघायला सुरुवात केली. गाडी फुल करून आम्ही निघालोत आणखी एका ट्रिपवर. लोकेशन नंबर 2. ओके, सो इथे बसला बागडायला, गोल फिरायला, 360 मारायला सगळीसाठी जागा आहे. त्या रस्त्याने ती येईल पण खाली. आणि इथं मस्त पाण्याचा व्ह्यू आणि इथनं ब्रिजवरनं गाडी मोजायच्या किती चालल्या आहेत दिवसभर बसून. सध्या एखाद्या फिक्स लोकेशनला बस पार्क करू जिथून खूप भारी व्ह्यू मिळेल आणि लोकांना निसर्गाच्या जवळ राहता येईल, अशा हेतूने जागा शोधत काही ट्रिप्स केल्या. सो पहिली राईड जी मी गाडी चालवणार. आयुष्यातला पहिला घाट चढवतोय आणि सेकंडला बंद पडली, आता फर्स्टला पण चढत नाही. मार निघाल तुमची. लाला लय रिस्क आहे. संध्याकाळी आपण एखाद्या तळ्याकाठी येतो, 5 मिनिटं थांबतो आणि निघतो. असं नसलं पाहिजे आयुष्यात. तळ्याकाठी यायचं, तिथेच राहायचं, जेवण बनवायचं कॅम्पर व्हॅनमध्ये.
त्यानंतर वर्षा मंगेश काश्मीर कन्याकुमारी सायकल ट्रिपसाठी निघून गेले. त्यानंतर प्रवीण आणि मी बऱ्याच जागा बघितल्या, बरंच फिरलो. पहिला स्पॉट बघितला आम्ही आणि स्पॉट तर आवडला आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की ही जागा धरणाची म्हणजे गव्हर्नमेंटची, त्यामुळे इथे काही कमर्शियली डायरेक्ट तर नाही करता येणार. हे दुसरं लोकेशन आम्ही बघतोय. इथे बसले आहेत फ्लेमिंगो आणि पाणकोंबड्या पण आहेत. आणि इथे आय थिंक या मंदिरापासून बस येईल डायरेक्ट आतमध्ये. खटक्यावर बोट जागेवर पलटी. हरिश्चंद्रगडावर आजपर्यंत अनेकदा गेलो असल्याने राजूर ते पाचनई हा रस्ता खूप सुंदर आहे हे मला माहीत होतं. तिथे जाऊन बघूया का हा विचार आला. आणि त्याच वाटेवर डोंगराच्या माथ्यावरची एक जागा आवडली. समोर दिसणारा निसर्ग, घाट रस्ता आणि अप्रतिम सूर्यास्त. हिलेदेव. मी आणि प्रवीणने असं ठरवलं की पुन्हा एकदा येऊया आणि इथे राहून जागा कशी वाटते ते बघूया. त्या दिवशी टेंटमध्ये राहिलो, जमीन मालकाशी बोललो आणि बस ठेवायला ही जागा नक्की केली. आता बस तिथे ठेवायची हे ठरल्यावर खऱ्या अर्थाने कामांना सुरुवात झाली. सुरक्षितता म्हणून थोड्या जागेला कुंपण करून घेतलं. शौच खड्डा खणून बसचं टॉयलेटही कनेक्ट केलं. पाण्याची सोय केली. अमेय आणि निमिष कॅम्पसाईटवर राहून आले. अमित आणि प्रितेशने राहिलेली कामं करून घेतली. आणि अशा प्रकारे आगळा वेगळा अनुभव देणारी हिलेदेव कॅम्पसाईट सुरू झाली. महिनाभराने पुन्हा कॅम्पसाईटवर जायला निघालो तेव्हा तिथे राहणाऱ्यांची कॅपॅसिटी वाढवावी या विचाराने आम्ही भरपूर सामान गाडीत लोड केलं. आता कॅम्पसाईट छान भरलीय. बस सोबत राहण्यासाठी काही टेंट ऍड केलेत. छानसा चिलिंग एरिया बनवला. श्वेता, प्रितेश आणि मी रंगकाम सुरू केलं. पोल रंगवले, गेट रंगवला. आता आपली हिलेदेव कॅम्पसाईट कॅम्पिंगच्या सुंदर अनुभवासाठी पूर्णतः तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आणि आमच्या ह्या उपक्रमात सहभागी व्हा. आपण सगळेच युट्यूबवर व्हॅन लाईफ, टायनी हाऊस, मिनिमलिझम असे व्हिडिओ आवडीने बघतो. म्हटलं आपण सुद्धा ह्या नव्या गोष्टी ट्राय करून बघूया. याचीच ही सुरुवात. कैंप ऑन व्हील्स का मैंने ऐड फेसबुक और इंस्टा पे देखा था. उधर से मैंने कांटेक्ट करा, जो नंबर दिया था. मिस्टर प्रवीण है, प्रवीण सारंग, मुंबई के रहने वाले हैं. बहुत सुंदर सेटअप है. यहाँ आने के बाद उन्होंने वैसी मुझे अश्योरिटी दे दी थी कि आप टेंशन नहीं लीजिए, पूरी सिक्योरिटी है, हमारा स्टाफ बहुत अच्छा है. यहाँ आने के बाद हमको रितेश भैया मिले, दोनों ने बहुत अच्छे से हमारा ध्यान रखा गया. हमने इधर बॉनफायर भी बहुत किया, बारबेक्यू भी खाया और बहुत मज़ा आया क्योंकि इधर के नेचर और इधर बिल्कुल भी आवाज़ नहीं है. सो आई लव्ड इट. बॉनफायर के बाद वी हैड बारबेक्यू. जैन बारबेक्यू मिला मुझे. सबसे अच्छी बात यह है कि जो जैनीज है वो इधर आराम से आ सकता है. संतोष भैया इधर के कुक हैं, वो और उनकी वाइफ ने बिल्कुल जैसे देसी खाना जिसे बोला जाता है वो हमें खाना खिलाया, जो कि बहुत ही टेस्टी था. और इनकी हॉस्पिटैलिटी इतनी अच्छी थी कि आई विल रिकमेंड दैट 5.